ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि भूमि सुतो बुधश गुरुश्च शुक्र शनि राहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम्। सुप्रभात मंडळी, तरुण भारत न्यूज चॅनलच्या भविष्य कथन या कार्यक्रमामध्ये मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो। आजचे पंचांग आहे 11 जुलै 2022 सोमवार, आषाढ मास शुक्ल पक्ष द्वादशी, ज्येष्ठा नक्षत्र शुक्ल योग आणि बालवकर्ण। चला तर सुरू करूया 12 राशींचे भविष्य कथन। मेष राशी, कार्यक्षेत्री इतरांना आपण केलेल्या मदतीमुळे, म्हणजे त्यांना त्यांच्या कामात केलेल्या मदतीमुळे आपल्यास कौतुक करण्यात येते आणि त्याचप्रमाणे ती मदत केल्यामुळे आपल्यालाही त्याचे आत्मिक समाधान मिळेल, आनंदी दिवस असेल। वृषभ राशी, जवळील व्यक्ती अचानकपणे आपल्या गैरसमजामुळे आपल्याशी नाते तोडू शकते आणि त्याच्यामुळे आपल्याला त्याचा मानसिक त्रासही होऊ शकतो, याकडे लक्ष द्या, गैरसमज वेज दूर करा। मिथुन राशी, एखाद्या स्पर्धे परीक्षेमध्ये किंवा एखादी डिग्री वगैरे सुद्धा जर आपल्याला करायची इच्छा असेल अभ्यासात, तर नक्कीच यश मिळणार आहे, पण त्याबरोबर आपल्याला सरावही वाढवावा लागेल, अभ्यासही वाढवावा लागेल, याकडे लक्ष द्या, आपल्याला यश नक्कीच मिळेल। कर्क राशी, बरेच दिवस अबोला असलेले एखादे मित्र किंवा मैत्रिणी यांची आपली अचानक भेट होईल, त्यांच्या भेटीमुळे आपल्याला आनंद होईल आणि आपल्या चर्चाही होतील, चर्चा रंगतील आणि त्याच्यातून आपल्याचा जो मनस्ताप झाला होता तोही दूर होईल। सिंह राशी, सहकार्यांशी आपला वादविवाद होऊ शकतो, तर शक्यतो वेळीच गैरसमज आहेत ते दूर करून घ्या, सहकार्यांशी वैर उपयोग नाही, याकडे लक्ष द्या। कन्या राशी, घरामध्ये एखादे धार्मिक अनुष्ठान कराल, देवधर्मासाठी थोडे पैसेही खर्च कराल, त्यामुळे आपल्याला आत्मिक समाधान मिळेल। तुळराशी, गुप्त शत्रूंच्या कटकारस्थानामुळे आपल्याला मानसिक त्रास होऊ शकतो, वेळीच सावध व्हा। वृश्चिक राशी, विचार न करता केलेल्या खर्चामुळे आपल्याला थोडेसे आर्थिक संकट येऊ शकते किंवा पैशांची चणचण भागू शकते, म्हणजे भासू शकते, तर त्यासाठी आपण खर्च करताना आधी विचार करा, खर्चावर नियंत्रण ठेवा। धनुराशी, गैरसमजातून एखादे नाते बिघडले असेल तर ते सुधारण्यासाठी प्रयत्न करा, पुढे ते नाते आपल्याला गरजेचे आहे आणि एक लक्षात ठेवा मित्रांनो, आपण जेव्हा एखाद्या चांगल्या गोष्टीत, म्हणजे आपलं बरं होत असेल, तेव्हा आपल्याला कोणाचीच गरज नाही असं वाटतं, पण तसं असत नाही, कोणाची गरज कधी वाचेल सांगता येत नाही, त्यामुळे ते नाते शक्यतो तोडू नका। मकर राशी, आज आपल्याला आपल्यावर असलेल्या जोडीदाराच्या खऱ्या प्रेमाची प्रचिती आहे, जे आपले जोडीदार खरंच आपल्यावर प्रेम करतायत, खरंच आपली काळजी करतायत, ते खरी करतायत का खोटी करतायत हे तुमच्या लक्षात येईल, पण त्याची खरी प्रचिती आज आपल्या लक्षात येईल। कुंभराशी, शक्यतो आज आपल्याकडून कोणाचे मन दुखावले जाणार नाही ना, दक्षता घ्या किंवा याकडे लक्ष द्या, आपली जर चूक झालीच तर वेळीच ती मान्य करा। मीन राशी, आज कुटुंबामध्ये राहत्या घरासंबंधित अथवा त्या जागेसंबंधित मोठे प्रश्न उपस्थित राहू शकतात, त्यावर मोठी चर्चाही होऊ शकते, तर असे काही प्रश्न असतील तर वेळीच सोडवा आणि त्याच्यातून आपल्याला नक्कीच समाधान मिळेल। आजचा दिवस 12 राशीच्या लोकांना शुभकारी हितकारी जाओ। चला तर उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी, ह्याच वेळी, तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद।